कारवार न्यूज तुमगेली स्वागत करता। लोक कल्याणासाठी कुमटा धारेश्वर श्री दारानाथ स्वामील्या सन्निधीत जावची वार्षिक कुंभाभिषेक पूजा ब्रेस्तवाराक एकादशी तिथी दिवस श्रद्धा भक्तीन झाली। गेल्या 25 वर्षापेक्षा जास्त वर्षाच्यान दरवर्ष विप्र भक्तवृंद हे पुण्य कार्य करत येतात। ब्रेस्तवारा कुंभाभिषेक देवस्थानाच्या पुजारीन सकाळी 8:30 वाजता संकल्प पूजा मार्फत सुरू केले। 10 वाजता जास्त संख्येत येयले भक्तान धारेश्वर श्री दारानाथ देवाल्या कुंभाभिषेकाक बिंदल्यान उदाहरण दिले। या वेळाचेर ओम नमः शिवाय स्तोत्र मंत्र पठण केले। दनपारा 1 वाजता मंगळारती झाली। नंतर प्रसाद भोजन झाले। उत्तर कन्नड जिल्ह्यात ब्रेस्तवाराक बकरीद उमेदीन आणि भक्तीन आचरण केले। भटकळ जामिया मशिदीत मुस्लिम समाजाच्यान सामूहिक प्रार्थना करचे मार्फत बकरीद आचरण केले। धर्मगुरू मौलाना अब्दुल अलीम नदवी हेमी बकरीद आचरण संबंधित संदेश दिले। तसेच जिल्ह्याच्या कारवार आणि इतर भागात बकरीद निमित्त ब्रेस्तवारा सकाळीच्यानच मुस्लिम समाजाच्या नागरिकांन धार्मिक प्रार्थना करचे दिसून येले। प्रार्थना झाल्यानंतर एकमेकाक आलिंगन करून बकरीद सणाचे शुभेच्छा दिले। उसके बाद ईद-उल अज़हा में जो 2 अरमान होते हैं, खास तौर पर एक आता है, मामूली चीज कोई इमारत तामीर करता है, उसके खिलाफ भी लड़ाई कुर्बानी की जाती है। वो अल्लाह के महबूब पैगंबर हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमच्याकडे सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्षांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉइंट केअर ज्यूस आणि जॉइंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबरावर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। एकच कुटुंबाच्या 3 सदस्यांनी एकच दिसाक आत्महत्या करून गेली घटना कारवार आणि गोवा पाडी हांगा घडली।
ब्रेस्ताराक सकाळी कारवार तालुक्याच्या देवबाग समुद्र किनाऱ्याचेर एक बालकाले मृतदेह मेळ्ळे. अंदाज सुमार 13 ते 14 वर्स वयाचे भुरग्याले मृतदेह मेळिल्ले स्थानिक लोकांन पोलिसांक माहिती दिले. पण मरण पाविल्लो भुरगो कोण आनी खंयचो हें पत्तो लागले नाशिल्ले. कारवार न्यूज मार्फत भुरग्याला वळख काडचे प्रयत्न सुरू केल्ले. न्यूज पब्लीश जाल्ल्या 15 मिनटां भितर हो भुरगो कोण आनी तेगेल्या कुटुंबा बद्दल माहिती मेळ्ळी. मृत बालक 12 वर्स वयाचो दक्ष पाटील म्हूण कळून येतात. भुरग्याल्या आवयले मृतदेह माजाळी समुद्र किनाऱ्याचेर पत्तो लागले. तशेंच थोड्या वेळान गोवा पाडी रानात बापायले मृतदेह गळपास लायिल्ल्या स्थितीत मेळ्ळे. एकच कुटुंबाचे 3 लोकांले मृतदेह वेगळे वेगळे जाग्याचेर मेळ्ळे. गोवा वेर्णा इंडस्ट्रियल एरियात श्याम इंडस्ट्रियल सर्व्हिस नांवाचेर उद्योग करचे 40 वर्स वयाचे श्याम पाटील, तेमगेल बायल 37 वर्स वयाची ज्योती पाटील आनी तेमगेल चेडो 12 वर्स वयाचो दक्ष पाटील हेमी मरण पावले. ज्योती पाटील आनी दक्ष पाटील हेमी कारवार कोडीबाग ब्रिजा वयल्यान न्हंयत उडी मारून आत्महत्या करून गेले आनी 45 किलोमीटर पयस गोवा पाडी हांगा श्याम हेणी गळपास घालन आत्महत्या करून गेले बद्दल अंदाज आसा. श्याम पाटील हेमी आपल्या कुटुंबा बरा उद्योग करून बरे करनाशिल्ले. श्याम पाटील हेमगेल्या संबंधिकान एकल्यान बिझनेस करच्या नांवाचेर सुमार 2 कोटी रुपये जास्त रक्कम घेवन अखेरेक फसयले. तेजेन करोडांचे रुपये कर्जेत आशिल्ले श्यामान कर्जदारालो त्रास सहन करूं जायनासतना कुटुंबा समेत आत्महत्या करून गेले अशें मृत कुटुंबाले आत्मीय सांगतात. पण ल्हान भुरग्याक मरणांत धकळिल्ले मातर समाजातल्या नागरिकांक दुख्ख जावंक कारण जालें. एकादशी निमित्तान कारवार तालुक्याच्या कृष्णापूर श्री विठोब रुक्माई देवस्थानात विशेष पूजा आणि अभिषेक जाले. कृष्णापूर श्री विठोब रुक्माई देवस्थानाचे वारी गेल्ल्या 5 दिसांच्यान चलत आशिल्ली. तशेंच ब्रेस्ताराक एकादशीची विशेष पूजा भक्त लोकांच्या उपस्थितीत श्रद्धा भक्तीन जाली. ब्रेस्ताराक सकाळीच्यानच भक्तगण श्री विठोब रुक्माईल्या दर्शनाक देवस्थानात येयले. नंतर काही भक्तान अभिषेक आणि आरती केले. तसेच आणि इतर भक्तान फळ फुलां नाल दिवन आपल्याले भक्ती प्रदर्शन करचे बरोबर भक्तीन देवाक पाय पडले. आयज येतलोच न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.